नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. बेकायदेशीर जनावरां व्हरूला गेल्या 3 जणांक पोलिसांनी केली अटक. काणकोणात हस्तकला करकुशल कारागिराक बरो प्रतिसाद. चालकाले नियंत्रण चुकून कारवारच्या लंडन ब्रिजा लागीं कार पडली गटारात. 2 जणांले मरण. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 40 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. काणकोण तालुक्यातले दाबेल फुलाचे दुरुस्तीकरण हाती घेऊ जाय. युवा कार्यकर्ते शांताराम देसाई. आता सविस्तर खबरो. आज बी असलं कुटुंब असा की सारखे घर नसताना कोणच नसताना एक खुला कोंबेल गुडावरी असलेली घरात जीवन करचे लोक दोडा तालुक्यात अजूनही दिसून येतात. ह्या कुटुंबान ग्रामपंचायतीक खूप पटी विनंती करून बी घर मात्र हेमका एक स्वप्न जावन आसा. गंगोडा ग्रामपंचायती विभागा येवचे चापोली ग्रामाचे गुंडरे लागीं मळे भितर 60 वर्षाचो राजा विठ्ठल गंभीर आणि राजेश्री गंभीर हे कुटुंब रवच्या घर नसताना त्रासात आसात. घर नाशिल्ल्या गरिबा खातीर सरकार आश्रय घर दिवू लागला आणि या गंभीर कुटुंबाक घर निर्माण करू जागो आसा. बीपीएल कार्ड बी आसा. कित्येक पटी घरा लागून ग्रामपंचायती अर्जी बी दिलात जाल्यार ग्रामपंचायतीच्यान घर मंजूर करचे काम केलें ना. ग्रामपंचायती भागातल्या मळेत आशिल्ल्या घराची अवस्था नाशिल्ल्या कुटुंबाक निरीक्षण करून सरकाराल्या नियमानुसार क्रम दितले म्हण गंगोडा ग्रामपंचायतीचे पीडीओ नबीलाल इनामदार हेमी सांगले. चालकाले नियंत्रण चुकून कार गटारात पडली. घटना कारवारच्या लंडन ब्रिजा लागीं घडली. अंकोलच्यान गोवा वचूं लागील कार रात्रीन गटारात पडून 2 जणांले मरण झाले आणि 2 जणांक स्थळीय लोकांनी रक्षण करून रुग्णालयात दाखल केले. अंकोलच्यान गोवा वयताना लंडन ब्रिजा लागीं पेट्रोल बंका वचून परत येताना ही घटना घडली. कार उदका बुडी निमित्ती तेमकां भायर येवच्या साध्य जावं ना आणि 2 जण मरण पावले व 2 जणां स्थळीय लोकांनी रक्षण केले. कारी भितर आशिल्ले चिकमंगळूरचो किरण आणि राकेश CR हेमगेले मरण झाले आणि जखमी झालेल्या 2 जणांक रुग्णालयात दाखल केले. कारवार वाहतूक पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केलं. सिद्धापूर तालुक्याच्या होन्नेकाई गावचो युवक विवेक हेगडे हेमी नाल्लाच्या कट्टेचो उपयोग करून चा कप आणि इतर वस्तू तयार करतात. मध्यम वर्गाचो शेतकरी कुटुंबाचो हो युवक कट्टी पाट जावन उंची पळोवन घेवन तेमकां एक विशेष रूप दिवचे उद्देशान हे काम सुरू केलं. विवेक हेगडे हेमी कट्टीपासून वस्तू कशी तयार करतात हाची पुराय माहिती इंटरनेटापासून मिळयलो. सुरवातीक हेमी घरा आशिल्ल्या नाल्लाच्या कट्टीपासून कप आणि इतर वस्तू तयार करू लागले. जेन्ना घरची कट्टी कमी पडू लागली तेन्ना तेमी दुसऱ्या गावांतल्यान कट्टी विकत हाडच्याक सुरवात केली. विवेक हेगडे हेमी जवळ जवळ दुसऱ्या गावच्या 1500 घरांतल्यान कट्टी विकत हाडता आणि 50 पेक्षा जास्त नमुन्याची वस्तू तयार करता. कट्टीपासून तयार केलेल्या वस्तूची आता राज्याच्या इतर भागांतल्यान बीन मागणी वाडची आसा. विवेक हेगडे हेमी सांगतात की ताकतीतली कमी किमतीत कट्टीपासून तयार केलेल्या वस्तू दिता आणि कोणाक कट्टीपासून तयार केलेल्या वस्तूची आवड उरल्यान तेमी 9480398338 या नंबराचेर कॉन्टॅक्ट करू सांगला. काणकोणात हस्तकला करकुशल कारागिराक बरो प्रतिसाद. शिकिल्ली शिक्षण आणि कला केन्नाच पड वचना आणि ती कला कोणूच काण घेऊ शकना. तेजेच एक उदाहरण कर्नाटक बेळगावचे नागेश हाजगोळकर, बाय लक्ष्मी, चलो सुरेश हे कुटुंब गेल्या 12 वर्सां पयलीं गोंयांत कुली कामासाठी येयले. सध्याच्या कोविड महामारी लागून काम बंद झाले आणि ह्या कुटुंबाचेर उपासमारीची वेळ आयली. अखेर तेमकां तेमगेली मूळ खानदानी ल्हानपणांत शिकिल्ली कला आता धंदो करूंक उपयोगात येयली. हेमी
लहानपणाच्यान कोंड्यापासून घरगुती वापरचे वस्तू तयार करचे करकुशल कारागीर. तेमी कोंड्यापासून सूप, बुटी, शिबे, शेणपे, दाली, पांज, हिराचे झाडू, तणाचे झाडू असे वेगवेगळे तरेन वस्तू तयार करून आपल्या अंगात असलेले कलेन लोकांक आकर्षित करू लागले. व्यापार करून कुटुंबाचो उदरनिर्वाह करू सुरुवात केली. तेमी तयार केले वस्तू काणकोण बाजार, पाळोळे बीच, कुक्कळी बाजार, केन्ना रस्त्या बाजून तर केन्ना आठवड्याच्या बाजारात विकू लागले. पहिले कोंडे स्वस्त मेळटाले, आता कोंडे म्हारग जालात. भाटकाराल्या भाटात वचून कोंडे मान आमकां जाय जाले तशे तेजी येळा काडून ही करकुशल कारागिरी करतात. गोंयकार या वस्तूक खूब प्रतिसाद दितात, खुशेन व्यापार करतात. तेजेन आमगेलो संसार चलता अशें चलो सुरेश हाजगोळकर म्हणटा. प्रत्येकान जीवनात एक तरी कला आत्मसात केल्यार जीवनात भय ना. ही कला अंगात आशिल्ल्याक आमी जगचे कशे हे शिकले. हेजी प्रत्येकान देख घेवची अशें तो म्हणटा. बेकायदेशीर जनावरांक व्हरचे दिवसेंदिवस उत्तर कन्नड जिल्ह्यात वाडटी आसा. मिनी लॉरीत बेकायदेशीर व्हरू लागिल्ल्या 6 जनावरांक येल्लापूर शहराच्या जोडूकरे लागीं राष्ट्रीय महामार्ग 63 चेर पोलिसांन ताब्यात घेतले. हरियाणाच्यान केरळा कडेन मिनी लॉरीत 5 म्हस, 1 गाय बळी दिवच्या उद्देशान व्हरू लागिले. शहराच्या जोडूकरे लागीं पोलिसांन लॉरी थांबून घेवन तपासणी केली. तेन्ना बेकायदेशीर जनावरांक व्हरू लागील साथी भायर पडले. ह्या प्रकरणात संबंध आशिल्ल्या 3 जाणांक पोलिसांन अटक करून त्यांचे विरुद्ध ठाणे भितर प्रकरण दाखल केला. काणकोण तालुक्यात दाबेल पूल मोडकळीस येयला आसा. त्याक लागून सार्वजनिक बांधकाम खात्यान या पुलाचे दुरुस्तीकरण हाती घेवूं जाय अशी मागणी अवे खोतीगाव हांचे एक युवा कार्यकर्ते ब्रिजेश शांताराम देसाई हेमी केला. श्री देसाई हेमी दिल्ल्या म्हायतीनुसार 1984 सालात या पुलाचे बांधकाम जाल्ले. पैंगीण आणि खोतीगाव पंचायत जोडतो वो पूल बांधून 36 वर्ष पूर्ण झाली. पण या पुलाचे दुरुस्तीकरण मात्र संबंधित खात्यान हाती घेतले ना. त्याक लागून या पुलाच्या कॉन्क्रीटच्या सकल बाजून शिरा पडिल्ले आसात आणि हो पूल दिवसेंदिवस कमकुवत जाती आसा. या पुलावेल्यान सतत वाहनांची ये जा चालू उरता. खोतीगाव भागात उंचीसाठी हो रस्तो शॉर्टकट आशिल्ल्यान होच रस्तो वाहन चालक पसंत करतात. तशेंच मणे ते हावे वयच्या रस्त्यार आशिल्लो आणि एक पूल मोडकळीस येयला आसा. खोतीगाव पंचायतीच्या ग्रामसभेत त्या जाग्यार नवीन पूल बांदसाठी खूप पटी मागणी करून बीन दुर्लक्ष जाती आसा अशें खोतीगावच्या नागरिकाले म्हणणे आसा. काणकोणचे आमदार तथा उपसभापती इजिदोर फर्नांडीस हेमी या प्रकरणी लक्ष घालून कारवाई करची मागणी खोतीगाव पंचायतीचे सरपंच दया गावकर आणि नागरिकांनी केली. पावस कमी जाती आसा जाल्यार चावडी ते नगरसे रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण बेगी करा अशी मागणी जाती आसा. व्हडली व्यासाची पायपलायन घालचीसाठी चावडी ते नगरसे रस्तो खंडिलो. रस्त्याची दुरुस्ती करचे बाबतीत दिरंगाई जाल्यान पूर्ण रस्तो खड्डेमय जाल्लो आसा. रस्त्यार पडील खड्ड्यात उदक भरती रावता. त्याका लागून दुचाकी स्वार अपघातग्रस्त जातात. हे काँग्रेस कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या नजरेस हाण दिले. बगीत रस्तो दुरुस्त करचे काम हाती घेतले असे आश्वासन अधिकाऱ्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांक दिले. मंगळार 3 नोव्हेंबर 2020 उत्तर कन्नड जिल्ह्यात 40 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 5, अंकोला 0, कुमटा 2, होन्नावर 3, भटकळ 1, सिरसी 2, सिद्धापूर 4, मुणगोड 21, हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,060 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 12,390 रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. अजूनही 505 रुग्ण उपचार घेते असतात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 165 लोकांले मरण झाले असा. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स जरूर करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.